हॅलो यूट्यूब फॅमिली, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. तर आत्ता मी माझ्या मुलीला शाळेतून आणायची तयारी करत आहे. तिला मी शाळेतून आणलं की त्यानंतर चहा वगैरे करणार आणि त्यानंतर संध्याकाळच्या जेवणाचं नियोजन करणार. तर आपण काय म्हणतात ना, रात्री झोपताना सकाळी काय बनवू आणि दुपारी काम आवरल्यानंतर संध्याकाळी काय बनवू हा विचार करण्यातच लेडीजचं आहे ना, म्हणजे पूर्ण आयुष्यातला तो असा घटक आहे की तो कधीच तिच्या याच्यातनं जात नाही. आपण भाजी आणली तरी पण प्रश्न असतो कोणती भाजी बनवू, आणि नसेल तरी प्रश्न असतो की आता काय बनवू. तर आणि हे कुठं गणित तिचं सुटतंय ना सुटतंय, तोपर्यंतच केलेली भाजी ही घरच्यांना आवडते का नाही हा दुसरा प्रश्न. तर आज मी तुम्हाला स्टफ केलेली शिमला मिरची ती दाखवणार आहे कशी बनवायची. कारण की आपण ज्या काही भाज्या बनवतो, आता भाज्या तर तेवढ्याच आहेत, मग त्याच भाज्या आपल्या रिपीटेड असतात की नाही का, आपल्या ज्या आईनं शिकवलेल्या असतात, आजीच्या बघितलेल्या असतात, त्याच आपण करत असतो, त्या पद्धतीच्याच करत असतो. पण ज्यावेळेस आपण थोडंसं नवीन काही ॲड ऑन करण्याचा प्रयत्न करतो तर त्यापासून नक्कीच काहीतरी चांगलं बनतं आणि मुलांनाही आवडतं. तर आता इथं मी सगळ्यात पहिलं डाळ भात लावून घेते. ही आत्ता तुम्ही बघितली ती आमची कन्या, आणि तिला डाळ भात हा कंपल्सरी रोज जेवणात लागतोच. आणि हा माझा नटलेला थटलेला मसाल्याचा डब्बा जो आपल्या प्रत्येकाच्या घरी असतो. तर मी इथं सगळ्यात पहिलं डाळ फोडणीला घालते. आणि जेव्हा आपण वरण करतो, डाळ करतो, तेव्हा ती ना अशी पातळ नाही करायची. घट्टसर वरण केलं ना तर ते भातावर तूप टाकून खूप छान लागतं आणि मुलांनाही ते अंगी लागतं. तर आत्ता इथं मी तुम्हाला जो तांदूळ दाखवला तो इंद्रायणी कणी आहे. आणि आत्ता मी भातासोबत डाळ लावली आणि एक शिट्टी कमी पडलेली आहे डाळीला, त्यामुळे डाळ थोडीशी म्हणजे फुटलेली नाही आहे. तर डाळ नेहमी अशी शिजवायची की ती अशी तिचा गाळ झाला पाहिजे, म्हणजे वरण खूप छान होतं. तर हा आपला नाही का सगळ्यांचा असणारा मसाल्याचा डबा, मीठ, तिखट, जिरं, मोहरी हे सगळं. तर इथं बघा वरण टाकले मी, डाळ कमी शिजल्यामुळे मी पाणी टाकून आता ते 5 मिनटं ठेवणार आहे. तर आपली जी शिमला मिरची बनवायची आहे, आपण मेन आता मी जे सांगणार आहे रेसिपी नवीन तुम्हाला, त्याच्यासाठी जे आपली शिमला मिरची आहे ती आपल्याला बनवायची आहे. तर त्यासाठी बटाटे उकडून घ्यायचे. तर बटाटे उकडून घेतल्यानंतर त्याचे साल काढून ते छान असे मॅश करून घ्यायचेत. आता मी तवा तापत ठेवला आहे, त्याच्यावर जिरी मोहरी, त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे, लसूण टाकायचा आहे. आणि लसूण हा एकदम छान असा परतून द्यायचा आहे, तो असा कच्चा राहिला नाही पाहिजे. तो लसूण परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे आणि ते छान असं स्टफिंगसाठी आपल्याला बटाटा करायचा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला जितके काही फ्लेवर्स ॲड करता येतील, म्हणजे लाल मिरची, त्यानंतर तुमच्याकडं पिझ्झासोबत जे आपल्याला येतं ते चिली फ्लेक्स वगैरे, त्या छोट्या छोट्या पुड्या येत असतात. आपण नक्कीच तेवढ्या सगळ्या खात नाही, तर मला एक सवय आहे, त्या मी फ्रीजमध्ये ठेवत असते. आणि असं काही एखादी नवीन गोष्ट मी जेव्हा ट्राय करते त्यावेळेस मी त्याचा वापर नक्कीच करते. तर आता ह्या कांद्यावरती मी हा बटाटा जो आहे तो असा स्मॅश करून टाकणार आहे. त्यानंतर ते चिली फ्लेक्स टाकणार आहे. त्यानंतर आपलं हे मीठ, थोडीशी मिरची, अद्रक, लसूण तर टाकलेलाच आहे, आणि मीठ, हे सगळं टाकून चाट मसाला पण टाकायचा आहे, म्हणजे त्याला छान अशी चव येते. आणि हा कॅमेरा आमच्या मुलीने धरला आहे, त्याच्यामुळे तिने कसंही हे केलं आहे. तर माझ्याकडं आज सध्या काय नव्हतं कॅमेरा धरायला किंवा ठेवायला, म्हणून आता हे पहा, इथं सगळे मसाले ॲड करायचे जे जे तुम्हाला आवडतं ते. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता जर तिखट खाणारे असतील तर, आणि नाही तर मग आपापल्या याच्यानुसार. हे पहा, बटाटा असा एकदम स्मॅश करून घेतला ना की ज्यावेळेस आपण त्या मिरचीत तो भरू ना, तर तो असा त्याच्यातच राहील, असा बाहेर फुटून येणार नाही. तर हे बघा इथं आपलं तयार आहे. आता भाज्या काय आहे, निवडकच भाज्या असतात. एकतर कडधान्यामध्ये मटकी, हुलगे, तूर, मूग असं, आणि हिरव्या पालेभाज्यांमध्ये किंवा हिरव्या भाज्यांमध्ये काही भाज्या आहेत त्याच आपल्याला रिपीटेड कराव्या लागतात. आणि त्याच पद्धतीनं केल्या की घरातले पण खाऊन खाऊन बोर होतात. आणि मग त्यामुळे नवीन काहीतरी करायचं म्हणलं, भाजी तीच वापरायची, सगळं साहित्य पण तेच वापरायचं, फक्त एक युनिकनेस आणायचा आपल्या डिशमध्ये, घरच्यांनाही आवडतो, छान वाटतो.
एकदा करून बघायचं. आणि आता यूट्यूबमुळे तर ह्या गोष्टी एवढ्या सोप्या झाल्यात ना, की ज्या गोष्टी आपण पाहिल्या नाहीत, केल्या नाहीत कधी, त्या गोष्टीसुद्धा आपल्याला यूट्यूबवरनं दिसतात. आपण वेगवेगळ्या रेसिपीज वेगवेगळ्या चॅनलच्या वरती बघतो आणि ते घरात करून बघतो. एखादा यूट्यूबचा बेत फसतो देखील, परंतु आपल्याला आयडिया येते आणि आपण छान छान रेसिपीज बनवायला शिकतो. पण हां, भले त्यासाठी घरातल्या गृहिणीला पण आवड पाहिजे बरं का. आता ह्या 2 शिमला मिरची आहेत, त्या मी कापून घेतल्या व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये तो बटाटा जो आहे ना, तो भरून घेतला आहे. आणि आता हे तेल टाकून त्याच्यावरती मी हे ठेवणार आहे. 4च केल्यात आणि त्यामध्ये कारण फक्त 2च माणसं आहेत ना, मग बस झाल्या. आणि मुलगी तर काय खाणार नाही, म्हणून हे बघा, हे 4 फोड्या केल्यात त्याच्या व्यवस्थित अशा. आणि शिमला मिरची ही कापताना असं चाकूने अगोदर त्या मिरचीच्या आतमध्ये चाकू घालायचा आणि त्यानंतर असा कापायचा. आपण डायरेक्ट जर बटाटा कापल्यासारखं कापायला घेतलं तर ती जी मिरची आहे ना, ती डायरेक्ट असं हे होते, फाटल्यासारखी होते आणि ती होत नाही. तर हे पहा, इथं आता आपली परफेक्ट मस्त शिजून झाली आणि किती छान दिसते. याच्यावर तुम्ही चीज पण ॲड करा जर तुम्हाला आवडत असेल तर, आणखी जास्त टेस्ट येते. पहा ते. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि नक्की मला सांगा बरं का कशी दिसते. दिसायला तर खूप छान दिसते, खायलासुद्धा खूप छान आहे. नक्की करून बघा.